नमस्कार मंडळी, मी महेश पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल. आज तारीख आहे 24 जुलै आणि रात्रीचे वाजले जवळजवळ 1:30 आणि उद्या माझा बाईक राईडला जायचा प्लॅन आहे. म्हणजे पहाटे मी निघेन बाईक राईड करण्यासाठी. तर बाईक राईड करण्यासाठी मी मोटोव्लॉग करण्याचा विचार करतो आहे. तर ते शूट करण्यासाठी माझ्याकडे हेल्मेटवरती माउंट करायला काही स्ट्रॅप वगैरे आहे. माझ्याकडे हे हेल्मेट आहे, हे स्टड्सचं थंडर हेल्मेट. याच्यावरती इथे चिन माउंट करणार आहे मी. त्यासाठी माझ्याकडे मी घेतलेले काही माउंट्स आहेत. हे चिन स्ट्रॅप आहे माझ्याकडे. हे मी ऑफर प्राईजमध्ये असताना घेतलेलं मागच्या महिन्यात ॲमेझॉनवरून. आणि मोबाईल माउंट करण्यासाठी तर माझ्याकडे ॲक्शन कॅमेरा नाही आहे, तर मी मोबाईलनी मोटोव्लॉग करण्याचा प्रयत्न करेन. तर हे स्लोविकचं स्टँड आहे ज्याच्यावरती मी मोबाईल माउंट करेन. आणि दुसरं म्हणायचं तर माझ्याकडे हा मावनोचा माईक आहे. भरपूर पॉप्युलर माईक आहे. आम्ही जवळजवळ ऑफरमध्ये असताना घेतलेला हा पण ॲमेझॉनवरती 6 महिन्याआधी घेतला होता आणि 280 रुपये काहीतरी किंमत होती त्याची, तेव्हा घेतला होता मी. तर बघूया, मी सेटअप करायचा ट्राय करतो. सर्वात आधी मी माईक ह्याच्यामध्ये इन्स्टॉल करतो. तर माईक इन्स्टॉल करण्यासाठी कुशन वगैरे काढतो आहे मी. आणि याच्यामध्ये ऑलरेडी माझ्याकडे एक माईक आहे जो इंटरकॉमचा माईक आहे. माझ्याकडे विनेट म्हणून एक ब्लूटूथ इंटरकॉम पण आहे. त्याचा माईक मी ऑलरेडी याच्यामध्ये सेटअप केला होता. तर आता हा दुसरा एक्सटर्नल माईक सेटअप करूया. तर मी हा माईक याच्यामध्ये सेटअप केलेला आहे. याच्या आतमध्ये टाकला आहे मी, म्हणजे विंड नॉईज पण येणार नाही. आणि केबल अशी बाहेर ठेवलेली आहे. आता मी हेल्मेट स्ट्रॅप सेटअप करतो. हे झालेलं आहे फिक्स आणि हे हलत पण नाही आहे. हलत पण नाही, खूप मजबूत आहे हे. तर याच्यावर मी हे असं स्ट्रॅप करणार आहे आणि मोटोव्लॉग
करायचा प्रयत्न करेन. आता हे जे स्टँड आहे हे याच्यावर लावण्यासाठी आणखीन एक माउंट लागेल आपल्याकडे. तो आहे आपल्याकडे माउंट. थांबा मी दाखवतो तुम्हाला. या माउंटला कुठला माउंट बोलतात मला माहीत नाही आहे, पण हा माउंट याला लागतो. बघूया. हे झालं, एकदम परफेक्ट फिक्स झालेलं आहे. आपण मोबाईल माउंट करून बघूया याच्यावर. माझ्याकडे हा जुना मोबाईल आहे नोकियाचा, जो मी 5-6 वर्ष आधी वापरायचो. तोच लावणार आहे मी मोबाईल हा इथे. हा सेटअप रेडी झालेला आहे आणि माईकची केबल लावून रेडी झालेलं आहे. असा काही माझा सेटअप दिसतोय. उद्याच्या ब्लॉगिंगसाठी बघूया कितपत योग्य चालतोय हा सेटअप.